नमस्कार, मीरा's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे अप्पे. वाटीचं मी मेजरमेंट घेतलेला आहे. 2 वाट्या तांदूळ घेत आहे. जुनं जाडं तांदूळ आहे ते मी घेतलेलं आहे. 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे. दोन्हीही मिक्स करून धुवून घ्यायचं. 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1/4 कप पोहे घेतलेले आहे. तांदूळ मी 3-4 वेळा धुवून घेत आहे. स्वच्छ धुवून भिजत घालते. उडीद डाळ ही धुवून घेतलेले आहे आणि पोहेही धुतलेले आहेत. आता हे मिश्रण भिजत घालायचं. 7-8 तास भिजायला लागतो वेळ. झाकून भिजत ठेवायचं. रवा सर्व मिश्रण वाटल्यानंतर घालायचं. दोन्ही मिश्रण भिजून झालेलं आहे. आता मिक्सरमधनं वाटून घेऊया. बारीक असं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. तांदूळ आणि मेथीदाणे ही भिजले आहेत. उडीद डाळ आणि पोहे हेही मिश्रण भिजलेलं आहे. तांदूळ आणि मेथीदाणे हे मिश्रण वाटून घ्यायचं. पोहे आणि उडीद डाळ हे मिश्रण वाटून घ्यायचं. दोन्ही मिश्रण वेगवेगळं वाटून घ्यायचं. तांदूळ आणि मेथीदाणे बारीक पेस्ट करून झाले. जवळने दाखवतो मला किती बारीक पेस्ट झालेली आहे. अशा पद्धतीनं मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आणि उडीद डाळ आणि पोहे बारीक करून झालेले अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची. आता मिश्रण मिक्स करून रवा घेतलेला आहे. रवाही घालत आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मिश्रण झाकून ठेवायचं फुलायला. 10-12 तास मिश्रण फुलायला ठेवायचं. म्हणजे मिश्रण फुलून वर येतं आणि आप्पे व्यवस्थित होतात आणि जाळीही पडते आप्प्यांना. 10-15 तास झाकून ठेवल्यामुळे मिश्रण फुलून वर येतं आणि आप्पे फुलून व्यवस्थित येतात आणि टवही फुगतात आप्पे. त्याकरता 10-15 तास झाकून ठेवायचं. 10-12 तास आप्प्याचं पीठ फुलाला ठेवलं होतं. माझं पीठ फुलून आलेलं आहे. पाहू शकता पीठ फुललेलं आहे आणि डबलही पीठ झालेलं आहे. आणि थोडंसं घट्टच ठेवावं आप्प्याला पीठ. आता मी आप्प्यासाठी चटणी तयार करत आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पहिल्यांदा मी फुटाणे डाळ घालते. फुटाणे डाळमुळे चटणी छान लागते आणि टेस्टी होते. त्याकरता फुटाणे डाळ घालते. 1-2 चमचे तेल घालून फुटाण्याची डाळ रोस्ट करते. 2-3 मिनिटं फुटाण्याची डाळ रोस्ट करून घेऊया. आता मी ह्यात शेंगदाणे घालत आहे. हिरव्या मिरच्याही त्याच भाजून घेत आहे. भाजून झालेला आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. थंड झाल्यावरती मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. ओल्या नारळाचं खोबरं आणि फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, मिरच्या हे सर्व मिश्रण एकत्र करून मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. इथे मी खोबरं वेगळं वाटून घेतलेलं आहे आणि फुटाण्याची डाळ
कोथिंबीर, मिरच्या, शेंगदाणे हे मिश्रण वेगळं वाटून घेतलेलं आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता तेल घालत आहे. मोहरी घालत आहे. मोहरी तडतडली पाहिजे. जिरं घालत आहे. धन पावडर घालत आहे. हळद पावडर घालत आहे. हिंग पावडर घालत आहे. कढीपत्ता घालत आहे. लाल तिखट घालत आहे. खोबऱ्याची पेस्ट केली ती मी घालत आहे. एक दोन मिनिटं खोबरे आपण परतून घेऊया. फुटाणा डाळ, शेंगदाणा, मिरची याची पेस्ट घालत आहे. मिक्सरमध्ये वाटलेल्या भांड्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे आणि हेच पाणी मिश्रणामध्ये घालणार आहे. सर्व जिन्नस परत एकदा एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं. सर्व जिन्नस परत एकदा एकजीव करून घ्यायचे. आता आपण मिश्रणामध्ये चिंच गूळ घालूया. एक दोन मिनिटं मिश्रण उकळी येऊपर्यंत शिजवून घेऊया. उकळी आलेली आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तेल टाकूया. आता आपण आप्पे तयार करायला घेऊया. गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्रात थोडं थोडं तेल घालायचं. आप्पे पात्रात तेल घालून झालेलं आहे. आता चमच्याने आप्पे पात्राला सर्वत्र तेल लावून घ्यायचं, म्हणजे आप्पे चिटकणार नाहीत याकरता चमच्याने तेल लावून घ्यायचं. आता आपण आप्पे घालून घेऊया. एक दोन मिनटं आपण झाकून ठेवूया. एक दोन मिनटं झाकून ठेवलं होतं. आता आप्पे टर्न करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडनं भाजून घेऊया. सर्व आप्पे टर्न करून घ्यायचे, म्हणजे उलटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. सर्व आप्पे उलटून झालेले आहे. दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे. आप्पे आपले फुललेले पण आहेत. पाहू शकता कशा प्रकारे फुगलेले आहेत आप्पे. मंद आचेवर आप्पे भाजून घ्यायचे, नाहीतर आप्पे जळतात. आप्पे आपले भाजून झाले आहेत. आता आपण काढून घेऊया.
अनेकदा तुम्हाला आप्पे घालून दाखवते. आप्पे पात्राला तेल लावलेलं आहे. एक 2 मिनटं आप्पे तसेच राहू द्या. आता आपण आप्पे टर्न करून घेऊया. सर्व आप्पे टर्न करून घेऊया. सर्व आप्पे टर्न करून झालेले आहेत. दोन्ही साईडनं मंद आचेवर भाजून घ्यायचं. आप्पे आपले दोन्ही साईडनं भाजलेले आहे. जे काही आप्पे भाजले आहेत ते आपण काढून घेऊया. आप्पे भाजलेले आहेत, आता काढून घेत आहे. दोन्ही साईडनं माझे आप्पे भाजले गेले आहेत, आता काढून घेत आहे. आप्पे आपले भाजून तयार झालेले आहेत आणि टम फुगलेले पण आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आप्पे तोडूनही दाखवते तुम्हाला. आपली चटणी आणि आप्पे दोन्हीही तयार झाले आहेत, पाहू शकता. आणि आप्पे टम फुगलेली पण आहेत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.